नमस्कार। मंचावरचे आणि समोरचे सन्माननीय कविता सादर करतो। लेख म्हणजे कवितेचं प्रत्यक्ष रूप। लेख म्हणजे कवितेचं प्रत्यक्ष रूप। तिच्याशी बोलताना कोणत्याही बापाला मायेची हळवार आंतरिक लय सापडते। लेख म्हणजे कवितेचं प्रत्यक्ष रूप। तिच्याशी बोलताना कोणत्याही बापाला मायेची हळवार आंतरिक लय सापडते। मंदिरातली अस्सल काशाची घंटा वाजावी अन आवाजाची आवर्तने घुमत जावी अशी लेख असते बापाच्या भावविश्वात। मंदिरातली अस्सल काशाची घंटा वाजावी आणि आवाजाची आवर्तने घुमत जावी तशी लेख असते बापाच्या भावविश्वात। कठोरातला कठोर बाप लेकीजवळ लोणी होतो। कठोरातला कठोर बाप लेकीजवळ लोणी होतो। उन्हातला ऊन असला तरी तिच्या सावलीत शीतळ शीतळ होतो। तिलाच दिसतो बापाच्या केसातला पांढरा केस। तिलाच दिसतो बापाच्या केसातला पांढरा केस। तिच्यात लक्षात येतो बापाचा जवळ आलेला वाढदिवस आणि विसरलेला रुमाल। ती झटक्यात बदलायला लावू शकते। ती झटक्यात बदलायला लावू शकते बापाला न वापणारं शर्ट। ती झटक्यात बदलायला लावू शकते बापाला न वापणारं शर्ट। आज्या आणि बापाच्या आबोल्यात त्याचा कायम संवाद असतो। मामाचं गावसुद्धा तिला आवडत नसतं बापा इतकं। मामाचं गावसुद्धा आवडत नसतं तिला बापा इतकं। मह्या बापाचं नाव घ्यायचं नाही असं ती चौताळून म्हणू शकते जन्माच्या सोबत्यालासुद्धा। मह्या बापाचं नाव घ्यायचं नाही असं ती चौताळून म्हणू शकते जन्माच्या सोबत्यालासुद्धा। बापाच्या नावासाठी नांदायले मी, बापाच्या नावासाठी नांदायले मी असं म्हणून ती उदंड संसारसुद्धा ओढू शकते। मरणालाही श्रीमंत करणार बापासाठीचं रडणं फक्त लेखीच्या गळ्यातून येऊ शकतं। मरणाला श्रीमंत करणाराही बापासाठीचं रडणं फक्त लेखीच्याच गळ्यातून येऊ शकतं। पदराच्या पालवानं हवा घालणारी लेख आणि शांत झालेला बाप हे माझ्या मनावर कोरलेलं अमर चित्र आहे। पदराच्या पालवानं हवा घालणारे लेख आणि शांत झालेला बाप हे माझ्या मनावर कोरलेलं अमर चित्र आहे। लेख बापाची एकमेव हळवी जागा। लेख बापाचं बाईपण। लेख प्रत्येक बापाची उमटून आलेली कविता। लेख माझी कविता। लेख माझं संगीत। लेख माझं पूर्णत्व। धन्यवाद। वा wow।